Yes, साईडच्या फळ्या यायला लागल्या. थांब थांब थांब. ए भाई भाई जरा साइड दे यार. तो मेरे कैमरे को हाथ लगाएगा. अरे वो ये इसमें दिखा ना, तू इसमें डाल दे ना. WhatsApp ना? टीवी नहीं, Online? TV9 पे डाल दे. TV9 पे डालूं. हाँ तो नमस्कार, संजय यादव फ्रॉम वैतीवाड़ी. यू कैन सी दिस पोजीशन. थोड़ा आगे हो ना. इधर से आना तो फिर भाई. और कितना नेचुरल डिजास्टर. ओह माय गॉड. ये कौन है? ये गडकर. थोड़ा बाजू में ओ, 1 मिनिट जरा बाजूला द्या. TV9 TV9 चलन आलेला आहे. अरे ये सब अपलोड करूंगा ना टीवी इस पे यूट्यूब पे. अरे इधर से इच्छा गावात इथं पडणार आहे आता. गावात और डायलॉग है कुछ. शी. आप देख सकते हैं दीवार टूटने वाली है. ओह माय गॉड. अरे अब माय गॉड. भेटची तिकडे पेंटिंग. बाप रे बाप. आप देखिए मंदिर. अरे यार भयंकर आया रे अभी तो. डोंगरावर जोरात पाऊस आहे एकदम. साईडचा पत्रा जो तोडून टाकला. साईडच्या सगळ्या फळ्या निघाल्या. पॅक नाही झालं, पुन्हा येते पाऊस. पूर्ण पाऊस येते ना. साईनाथ मंदिर. हे आहे ना खड्डा एवढा इथे. हा खड्डा इथे एवढा आहे. ये पानी ऊपर आ रहा है. उधर कुछ नहीं है रे. उधर बोलेगा तो गली गली में पानी है. अरे बादल फटने की संभावना भी है. बच हाँ के वही रहना. तो, बादल तो फटी है, इसलिए तो इतना बारिश आ रहा है. बादल नहीं फटा है रे कहीं. कैसा रहता है बादल फटने वाला? अरे फटेगा साले, कुछ बचेगा ही नहीं. सब खत्म हो जाएगा. आवाज आया क्या बादल फटने का? ये तो देख रहे हैं घर भी सब उड़ जाएगा. पता ही नहीं चलेगा कहाँ गया. अरे वाह, तुफान जो पाऊस, तुफान. एंडी नाल्याची भिंत तुटणार आहे. चल लावतो का बेटिंग? नाल्याची भिंत तुटणार की नाही तुटणार? नको नाही तुटणार रे. नाही तुटणार. तुटणार भाई. कन्स्ट्रक्शन इथलं झालंय, तिथलं नाही आलंय. अजून जरा दगड बिगड आपटला तर तुटणार आहे ती.